प्रश्न उपस्थित। यानंतरची बातमी पालकांची चिंता वाढवणारी आहे। खोकल्याच्या औषधामुळे लहान मुलांचा मृत्यू झाल्यानं देशभरात एकच खळबळ उडाली। कोल्ड्रिप या कफ सिरपमुळे मध्य प्रदेशातील 9 बालकांचा मृत्यू झाला। या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनं या सिरपवर बंदी घातली आहे। मुलांना कफ सिरप देताय, सावधान। कफ सिरपने घेतलाय 9 मुलांचा बळी। देशभरातील पालकांमध्ये खळबळ। कोल्ड्रिप कफ सिरप हेच ते औषध ज्यानं 1-2 नव्हे तर तब्बल 9 बालकांचा जीव घेतलाय। खरं तर आजारावर उपचार म्हणून औषध दिलं जातं, पण आजारापेक्षा हा इलाज भयंकर ठरलाय। कोल्ड्रिप कफ सिरप घेतल्यानं मध्य प्रदेशातल्या 16 ते 18 मुलांची तब्येत बिघडली। त्या मुलांना नागपुरात उपचारासाठी आणलं गेलं। त्यातील 9 मुलांचा मृत्यू झालाय, तर 3 मुलांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत। त्यापैकी 2 मुलांची प्रकृती गंभीर आहे। मेरी यहाँ बेटी वेंटिलेटर में है और स्थिति बहुत खराब है और अभी इलाज का कोई भी समाधान है और कुछ भी नहीं हो पा रहा है। हम लोग बीमारी स्टार्टिंग में उसको तो फीवर आया था, सर्दी जुकाम हुआ था, बट अभी पता चला कि किडनी में इन्फेक्शन है और सर में सूजन है। हमारे पास कोई भी रास्ता नहीं है, बस हाथ धर के यहाँ पे बैठ के इंतजार कर रहे हैं कब वो खत्म हो जाए और कब घर लेके जाए। कोल्ड्रिप कफ सिरपनं मुलांच्या किडनीवर परिणाम होत असल्याचं दिसून आलं। किडनी निकामी झाल्यानं या मुलांचा मृत्यू ओढवलाय। काही मुलांच्या तर मेंदूवरही सूज आल्याचं दिसून आलंय। किडनी से प्रॉब्लम है उसको, किडनी के बाद सीधा उसका मस्तिष्क में असर पहुंच गया है। डॉक्टर को भी पता नहीं कौन सी बीमारी। डॉक्टर बोल रहा है कि हमने उसकी किडनी की जांच गवर्नमेंट पास पहुंचाया था, गवर्नमेंट ने भी उसका भी रिपोर्ट कुछ नहीं दिया है। उसका सैंपल लेकर गवर्नमेंट के पास भी गया था सैंपल। शुरुआत कैसे हुई? शुरुआत सर उसको फीवर आया था, फीवर से उसको हमारे यहाँ के डॉक्टर ने सायरप दिया। सायरप से एकदम से परेशानी बढ़ गई, टॉयलेट रुक गई उसकी। टॉयलेट रुकने के बाद डॉक्टर के पास गए, डॉक्टर बोलता है कि इसको किडनी में इन्फेक्शन हो गया है। ये सारी चीजें हमारे साथ हो रही। मेरे बच्चे को अभी 1% भी आराम नहीं है। मेरा बच्चा वेंटिलेशन में जा चुका है। लहान मुलांच्या आरोग्याच्या सुरक्षिततेसाठी केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं कफ सिरप आणि सर्दीवरील औषधांच्या वापराबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत। 2 वर्षाखालील मुलांना कफ आणि सर्दीवरील कुठलंही औषध देऊ नये। तसंच 5 वर्षाखालील मुलांसाठी ही औषधं सामान्यतः शिफारस केलेली नाहीयेत, कारण लहान मुलांमधील तीव्र कफ आणि सर्दीचे बहुतांश आजार स्वतःहून बरे होतात आणि त्यासाठी औषधांची गरज पडत नाही, असं मंत्रालयाचं म्हणणं आहे। तर सर्व आरोग्य केंद्र आणि दवाखान्यांनी केवळ उत्तम उत्पादक मानकांच्यानुसार तयार केलेली आणि उच्च औषधी दर्जाची कफ सिरप खरेदी करावीत, असे निर्देश देण्यात आले। हे जे कोल्ड्रिप नावाचं जे सिरप आहे, याच्यामध्ये जो घटक आहे हे औषध बनवताना, तर त्यामध्ये डायइथिल ग्लायकॉल DEG या नावाचा तो एक रसायन, त्याच्यामध्ये रासायनिक पदार्थ त्याच्यामध्ये वापरला गेलेला आहे। आणि हा जो आहे हा औषधशास्त्राप्रमाणे ह्याची खोकल्याच्या औषधामध्ये गरज नसते। हे जे औषध आहे याचं प्रमाण ह्या कोल्ड्रिपमध्ये 48% जास्ती होतं। हे औषध असं जास्ती प्रमाणात दिलं गेलं की त्यामुळं मुलाला झोप येणं, त्याच्या मेंदूला सूज येणं, झटके येणं आणि ती व्यक्ती, ते बालक कोमामध्ये जाणं किंवा ते मृत्युमुखी पडणं हे साहजिकच होत असतं। दरम्यान या घटनांच्या पार्श्वभूमीवर नागपुरात FDAनं औषध विक्रेत्यांची तपासणी मोहीम हाती घेतली। आतापर्यंतच्या तपासणीत नागपुरात कुठल्याही औषध विक्रेत्याकडे हे औषध सापडलेलं नाहीये। ही जी घटना झाली ही मध्य प्रदेशमधली आहे। घेण्यात आलेले औषधे हे आपल्या इथले नव्हते आणि त्या धर्तीवर आपण ऑलरेडी नियमित आपली सॅम्पलिंग असते आणि उत्पादकाच्या लेवलला सुद्धा नमुने घेतल्या जातात। त्यामुळे सदर हे जे औषधी वापरल्या गेलेली आहे ती आपल्या इथं उपलब्ध नाही आहे। त्याच्याबाबत पूर्ण चौकशी केलेली आहे आणि तरीही कोणाकडे आढळून आल्यास त्वरित कार्यालयात संपर्क करण्याची सूचना देण्यात आलेली आहे। महाराष्ट्राबरोबरच मध्य प्रदेश सरकारनंही कोल्ड्रिप कफ सिरपवर बंदी घातली आहे, तर केरळ सरकारनं
कप सिरपची विक्री व वितरण स्थगित केलंय. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर पालकांनी लहानग्यांना कप सिरप देताना तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेण्याची आवश्यकता व्यक्त केली जाते. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत.